खऱ्या अर्थानं आज मराठा समाज वेगवेगळ्या पक्षामध्ये विखुरलेला असला तरी सुद्धा पक्षाचं थोडं बाजूला ठेवून आपण समाज या छताखाली एक केल्यानं एका हाकेवर आपण सर्वजण एकवटलेलो असताना शासन अशा पद्धतीनं जर भूमिका घेणार असेल तर इथून पुढच्या काळामध्ये आम्ही आमच्या पक्षाचे थोडे फिकून द्यायला सुद्धा आम्हाला वेळ लागणार नाही याची सुद्धा दखल शासनानं घ्यावी. आणि आता मराठा समाजातील समाज बांधवाची एक सीमा संपून गेलेली आहे कारण तुम्ही सातत्यानं इतर समाजातील चार ठराविक कार्यकर्ते सातत्यानं समाजावरती बोलले जात आहे. मनोजदादा दरंगे पाटील कुठल्याही समाजावर कधीही बोलत नाही, सर्व समाज बांधव म्हणून ते बोलतात. आज त्याच्यावरती परवा टीका करत असताना तुम्ही मराठा समाजाला टार्गेट केलं जातं आणि मराठा समाज याचं कुठं ना कुठंतरी उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही आणि ते या शासनाला कधीही परवडणार नाही आणि झेपणार सुद्धा नाही. कारण मराठा समाज हा बहुसंख्य ह्या महाराष्ट्रामध्ये आहे. बारा बलुतेदार आलुतेदारांना कायम वडिलकीच्या भूमिकेतून सामावून घेण्याची काम त्या गेल्या कित्येक वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून या समाजानं प्रमुख भूमिका म्हणून घेतलेली आहे. याची दखल शासनानं लवकरच घ्यावी, अन्यथा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही हे या निमित्तानं सांगतो. एक मराठा. आणि आजच पंढरपूर या ठिकाणी गाडगे महाराज धर्मशाळेमध्ये 5 वाजता समाजाची मीटिंग घेतलेली आहे. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी त्या ठिकाणी मीटिंगला सुद्धा उपस्थित राहायचं आहे आणि पुढची दिशा आपली ठरवायची आहे. कारण मनोज दरंगे पाटलांचं हे 6वं उपोषण आहे. त्या माणसाच्या आज बघितलं त्या माणसाच्या प्रकृतीकडं तर कुठल्याही क्षणी काही होऊ शकतं अशी इतकी क्रिटिकल परिस्थिती असताना वेगवेगळे मंत्री वेगवेगळ्या पद्धतीनं बोलतायत, त्यांना गोपनीयतेची शपथ घेतलेली सुद्धा भान नाही. आपण काय बोलतोय, आपण शासन करते आहोत याची जाणीव नसणारं हे येण्याच्या खात्रीचं सरकार आहे. तर ह्यांना धडा शिकवल्याशिवाय राहायचं नाही एवढंच या निमित्तानं निर्धार करतो. मराठा एक जुटीचा येसू एक मराठा.